हे बघ रावल्या, 2 दिवस आम्ही घराकडे नाही असू. उगाच पसरा मांडून ठेवू नको. नीट लक्ष ठेव, नाही तर काटियन मारतलंय. ती बघ आंघोळीची चड्डी अजून उचलूक नाही. ती बघ पडल्या, उचलती आधी. होय आया, करतय मी. ओ सांगा काहीतरी. रावल्या, आईचा ऐकान घे सगळा. तुमच्या सरा मेल्याचो फाजीलपणा अजून काय जाणार नाही. अगं आया, नीट राहतोय मी. ता मरान दे, लग्न महत्वाचा. चल लवकर. चला. आई बाबा नमस्कार करते. सुखी रहा. हे का कधी दत्तक घेतलास? दत्तक नाही, मी तुमची होणारी सून. तुम्ही आता नाही आहेत ना 2 दिवस, म्हणून संसार करू केलंय. काय? हो, एक्सक्यूज मी. काय? सायटिक व्हा. हा? कोण आया? माका काय माहिती. ता मरान दे, लग्न महत्वाचा. चल चला. चल लवकर, पुण्यवचन झाला असाल. ओ काका, काय चाललास? अहो तुमच्या पोरानं घराकडे एवढी पार्टी ठेवली आणि तुम्हीच नाही. गो, घराकडे पार्टी असा? अरे ते नाही म्हणून पार्टी ठेवली. अरे सांगायचं नव्हतं काय? सॉरी. अरे मेल्यानो मामा आहे रसा तो. आहे रा. अरे तो आहे रा. चल लग्न रे. हा चल लग्नात. वासायटिक मेले बेवडे कुठचे. कोण हे? माका काय माहित. ता मरान दे, मामा आहेर महत्वाचा. चल लवकर. हो, तो गॅस तरी नीट बंद करीत मा. ता मरान दे. हा हा भांडा पडला. हा ओ माका काय लग्न घेऊची गरज नाही. तुम्हीच जाय लग्न. काय काय? हा खर्च वाढलो अजून.